हाय फ्रेंड्स, मी सोनाली। आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे। तर आज आपण महाशिवरात्री स्पेशल उपवासाची थाळी बघणार आहोत। तर चला वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात। गॅसवरती मी एक पॅन ठेवलेला आहे आणि पॅन गरम झाल्यानंतर यावरती मी 4 चमचे शाबू घेतलेला आहे। तो यावर टाकून याला भाजून घेणार आहे। तो शाबू छान असा फुगेल इतपत आपल्याला शाबू आहे तो भाजून घ्यायचा आहे। शाबू भाजला गेलेला आहे, तो मी एका प्लेटमध्ये काढून घेते। यानंतरच यावरती मी अर्धा वाटी ही भगर आहे, ती भगर यावरती टाकून भगरीला सुद्धा छान असं भाजून घेणार आहे। तर तुम्ही पाहू शकता याचा कलर बदललेला आहे, म्हणजेच आपली भगर आहे ती भाजली गेलेली आहे। तर ही भाजली गेलेली भगर आहे ती मी एका प्लेटमध्ये काढून घेते। शाबू आणि भगर थंड झाल्यानंतर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून याची आपल्याला बारीक अशी पावडर बनवून घ्यायची आहे। नंतरच या ठिकाणी मी 4 बटाटे घेतलेले आहेत उकडलेले। ते उकडलेले बटाटे मी किसणीच्या साहाय्याने या पद्धतीने किसून घेणार आहे। सर्व बटाटे आहेत ते मी सर्व किसून घेतलेले आहे आणि यामध्येच आपण जी शाबू आणि भगरची पावडर बनवून घेतली होती ती यामध्ये मी टाकून घेतलेली आहे। यामध्येच यानंतर मी चवीनुसार मीठ टाकून घेते। त्यासोबतच 1 चमचा हिरवी मिरचीची पेस्ट यामध्ये ॲड करून घेतलेली आहे। आणि या ठिकाणी अर्धा वाटी हा शाबू घेतलेला आहे, तो 3 तास भिजू घातलेला होता। तो शाबू मी यामध्ये टाकून घेते आणि हे सर्व मिश्रण आहे ते आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे। तर यामध्ये थोडा पाण्याचा वापर करून हे सर्व मिश्रण आहे ते मिक्स करून घेते व याचा व्यवस्थित असा घट्टसर असा गोळाही बनवून घेते। हे पहा, या ठिकाणी मी बटाटा आणि शाबू भगरच्या पिठापासून मी याचा घट्टसर असा गोळा बनवून घेतलेला आहे। आणि याच पद्धतीने याचा छोटासा गोळा तोडून हातावरती या पद्धतीने आपल्याला गोल करून घ्यायचा आहे आणि मधोमध वेज पाडून या पद्धतीने आपल्याला याचा आकार द्यायचा आहे। किंवा तुमच्या आवडीनुसार तुम्ही कोणताही आकार याला देऊ शकता। तर याच पद्धतीने बाकीची सर्व वडे ही मी बनवून घेते। या ठिकाणी सर्व वडे आहेत ते मी बनवून घेतलेले आहेत। आता आपण याला तळून घेऊयात। तर यासाठी कढईमध्ये मी तेल गरम करण्यासाठी ठेवले होते। तेल व्यवस्थित गरम झाल्यानंतर एक एक या पद्धतीने सर्व वडे आहेत ती मी या तेलामध्ये सोडून देते। वडे तेलामध्ये सोडत असताना आपल्याला गॅसची फ्लेम आहे ती मोठी करायची आहे आणि एका बाजूने वडे आहेत ते 1 मिनिटभर तळून घ्यायचे आहे आणि त्यानंतरच आपल्याला पलटवून दुसऱ्या बाजूने अजून मिनिटभर हे तळून घ्यायचे आहे। तर यामुळे काय होईल, वडे आहेत ते तुटणार नाहीत। हे वडे तळत असताना आपल्याला गॅसची फ्लेम आहे ती मीडियम टू स्लो ठेवायची आहे। तर त्यामुळे काय होईल, तर आपले वडे आहेत ते कुरकुरीत व्हायला मदत होतील। तर लालसर कलर येईपर्यंत आपल्याला हे वडे आहेत ते तळून घ्यायचे आहे। तर तुम्ही पाहू शकता कलर याचा बदलत आहे आणि गॅसची फ्लेम आहे ती लो टू मीडियम ठेवल्यामुळे आपले वडे आहेत ते आतून कच्चे राहणार नाही। तर तुम्ही पाहू शकता कलर आहे तो याचा लालसर असा झालेला आहे, म्हणजेच आपले वडे आहेत ते छान असे तळले गेलेले आहे। तर तळलेले वडे मी एका प्लेटमध्ये काढून घेते। आपले साबुदाण्याचे जे कुरकुरीत असे क्रिस्पी असे वडे आहेत ते तयार झालेले आहेत। तर आपण उपवासाचा पुढचा पदार्थ पाहूयात। एका पातेल्यामध्ये अर्ध पातेले इतपत पाणी मी गरम करण्यासाठी ठेवलेले आहे आणि एका बाउलमध्येच 1 वाटीभर भगर घेतलेली आहे। ही भगर आहे ती आपल्याला 2 पाण्याने स्वच्छ अशी धुवून घ्यायची आहे। तर भगर आहे ती स्वच्छ धुवून घेतलेली आहे।
ही बगर आहे ती आपल्याला या गरम झालेल्या पाण्यामध्ये ॲड करून घ्यायची आहे आणि याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे। यानंतरच यामध्ये मी चवीनुसार मीठ टाकून घेते। याला व्यवस्थित मिक्स करून हा भगरीचा भात आहे तो आपल्याला शिजवून घ्यायचा आहे झाकण लावून। बगर आहे ती शिजली आहे का ते आपण एकदा चेक करूया। तर झाकण काढून तर तुम्ही पाहू शकता बगर आहे ती छान अशी शिजली गेलेली आहे। पांढरा शुभ्र असा याचा कलर आलेला आहे। तर आपली ही उपवासाची बगर आहे ती तयार झालेली आहे। यानंतरच आपण पुढची रेसिपी पाहूयात। यासाठी मी एक पॅन ठेवलेला आहे गॅसवरती आणि यामध्येच तेल ओतून घेते। तेल गरम झाल्यानंतर यामध्ये मी अर्धा चमचा जिरं टाकून घेतलेले आहे। त्यामध्येच अर्धा चमचा तीळसुद्धा टाकून घेते। याला व्यवस्थित असं तेलामध्ये परतवायचं आहे आणि यानंतरच यामध्ये मी पाव चमचा इतकी हळद टाकून घेणार आहे। यालाही व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि यामध्येच मी उकडलेले 2 बटाटे आहेत ते त्याच्या बारीक फोडी करून यामध्ये मी टाकून घेतलेले आहेत आणि चवीनुसार मीठ टाकून याला व्यवस्थित असं आपल्याला परतवून घ्यायचं आहे। तर आपली आजची साधी सोपी उपवासाची बटाट्याची सुकी भाजी आहे ती तयार आहे। या ठिकाणी मी अर्धा वाटी शाबू घेतलेला आहे आणि तोच शाबू मी 2 ते 3 तास भिजू घातलेला होता आणि तो शाबू आहे तो छान असा भिजला गेलेला आहे। एका पॅनमध्ये मी 2 वाटी दूध आहे ते मी दूध गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे। दुधाला छानशी उकळी येऊ द्यायची आहे। दूध उकळल्यानंतर यामध्ये आपण शाबू भिजवलेला आहे तो शाबू यामध्ये ॲड करून घेणार आहोत आणि याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे। शाबू या दुधामध्ये छान असा शिजवून घ्यायचा आहे। एक 15 मिनिट आपल्याला हा शाबू आहे तो शिजवून घ्यायचा आहे। यानंतरच यामध्ये मी साखर टाकून घेते। तुमच्या आवडीनुसार तुम्ही यामध्ये गोड कमी किंवा जास्त करू शकता। मी यामध्ये साखर टाकून याला व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे। यानंतरच याला आपल्याला अजून 1 मिनिटभर शिजू द्यायचं आहे साखर छानशी आणि आपली साबुदाण्याची खीर आहे ती तयार झालेली आहे। यानंतरच आपण आता शाबूपासून दुसरा पदार्थ बघणार आहोत। यासाठी एक 1.5 वाटी शाबू मी 4 ते 5 तास भिजू घातलेला होता। यामध्येच मी हिरवी मिरचीची पेस्ट ॲड केलेली आहे। तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी किंवा जास्त करू शकता। यानंतरच यामध्ये मी चवीनुसार मीठसुद्धा ॲड करून घेतलेले आहे आणि मीठ ॲड केल्यानंतर यामध्ये मी शेंगदाण्याचे कूटसुद्धा ॲड करून घेते। 2 चमचे इतकं कूट मी यामध्ये टाकलेलं आहे आणि याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे। यानंतरच कढईमध्ये मी थोडंसं तेल ओतून घेतलेलं आहे। तेल गरम झाल्यानंतर यामध्ये मी एक उकडलेला बटाटा याचे बारीक कट करून घेतलेले आहेत तुकडे तो यामध्ये टाकून याला तेलामध्ये व्यवस्थित परतवून घेतलेला आहे। यानंतरच यामध्ये शाबू ॲड करून याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे। मोठा गॅस करून याला 1 मिनिटभर आपल्याला परतवून घ्यायचे आहे आणि यानंतरच बारीक गॅस करून आपल्याला याच्यावर झाकण ठेवून द्यायचं आहे, म्हणजेच आपला शाबू आहे तो चांगला वाफवला जाईल। आपला शाबू आहे तो तयारच झालेला आहे। यानंतर आता आपण पुढच्या रेसिपीकडे वळूयात। यासाठी मी एका पॅनमध्ये एक पळीवर तेल ओतून घेतलेलं आहे। तेल ॲड केल्यानंतर यामध्येच मी 2 चमचे लाल मिरची पावडर ॲड करून घेते। तुम्ही तुमच्या आवडीनुसार तिखट यामध्ये ॲड करू शकता। याला व्यवस्थित असं तेलामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे आणि यानंतरच यामध्ये मी 2 उकडलेले बटाटे आहेत हे याला बारीक कट करून घेतलेलं आहे आणि ते या तेलामध्ये ॲड करून घ्यायचे आहेत आणि याला व्यवस्थित असं या तिखटामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे। यानंतरच यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेते आणि याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे। मीठ ॲड केल्यानंतर यामध्ये मी 1 वाटीभर पाणी ॲड करून घेते। याला व्यवस्थित असं मिक्स करून घेते आणि या पाण्याला एक उकळी आणायची आहे आणि पाणी उकळल्यानंतर यामध्ये मी 2 चमचे बारीक असं शेंगदाण्याचं
कूट यामध्ये ॲड करून घेते आणि पुन्हा एकदा आपल्याला 1 मिनिटभर हे कूट आहे ते शिजवून घ्यायचं आहे. 1 मिनिट झालेलं आहे. कूट छान शिजलं गेलेलं आहे. तर यामध्येच मी थोडंसं पाणी ओतून घेते व भाजीला छान असा कड येऊ द्यायचा आहे. आपली उपवासाची भाजी आहे ती तयार झालेली आहे आणि ती मी एका वाटीमध्ये काढून घेते. तर चला आता आपण पुढे काय पाहणार आहोत ते पाहूयात. यासाठी मी 2 वाटी भिजवलेला शाबू घेतलेला आहे आणि त्यासोबतच दुसऱ्या बाजूला कढईमध्ये मी थोडंसं तेल गरम करण्यासाठी ठेवले होते. तेल गरम झाल्यानंतर यामध्ये मी शाबू आहे तो ओतून घेतलेला आहे. त्यामध्येच शेंगदाण्याचे कूट टाकून घेतलेले आहे आणि चवीनुसार मीठ टाकून याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. 1 मिनिटभर आपल्याला हा शाबू आहे तो परतवून घ्यायचा आहे. शाबू छानसा परतला गेल्यानंतर यावरती झाकण ठेवून आपल्याला हा वाफवून घ्यायचा आहे. आपला हा मिठाचा शाबू आहे तो तयार झालेला आहे. तर आपले सर्व पदार्थ आहेत ते उपवासाचे तयार करून झालेले आहेत. तर आपण आता एका प्लेटमध्ये ते सर्व करून घेणार आहोत. लाल तिखटापासून बनवलेली बटाट्याची भाजी, त्यासोबतच गोड अशी साबुदाण्याची खीर, कुरकुरीत क्रिस्पी असे साबुदाण्याचे वडे आणि त्यासोबतच तळलेली हिरवी मिरची, पांढरा शुभ्र असा भगरीचा भात, बटाट्याची भाजी आणि त्यासोबतच मिठाचा साबुदाणाची खिचडी आणि यानंतरच हिरवी मिरची घालून केलेली साबुदाण्याची झणझणीत अशी खिचडी आणि कुरकुरीत असे तळलेले केळीचे चिप्स. तर आपले हे आजचे उपवासाचे ताट तयार झालेले आहे. पांढरी शुभ्र अशी भगर, केळीचे चिप्स, हिरव्या मिरचीची खिचडी, त्यासोबतच मिठाची खिचडी आणि बटाट्याची भाजी, तिखट बटाट्याची भाजी आणि त्यासोबतच साबुदाण्याचे वडे आणि साबुदाण्याची खीर, हे सर्व पदार्थ आपले बनवून झालेले आहे. तर हे तुम्हाला कसे वाटले हे नक्की कमेंट करून सांगा आणि अशाच नवनवीन व्हिडिओंसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आजचे हे उपवासाचे ताट जर तुम्हाला आवडले असेल तर एक लाईक नक्की करा. व्हिडिओ पाहिलात त्याबद्दल धन्यवाद.